नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, कोकणातला आपला दुसरा दिवस आणि आज आपण जात आहोत आपल्या भावाच्या लग्नाला, म्हणजेच आपल्या किरण भावाच्या लग्नाला. काल तुम्ही बघितलात कालचा व्लॉग, आपल्या पाडगावमध्ये दत्त जयंतीचा यात्रा उत्सव होता, तर त्यानिमित्त आपण गेलो होतो काल. तर त्याच्यानंतर आपण हळदीला पण गेलेलो. या व्हिडिओ चालू होण्याच्या आधी तो एक व्हिडिओ बघा, कारण की तो व्हिडिओ हळदीचा आहे आणि आज आपण चाललोय लग्नाचा. पटकन हळदीचा व्हिडिओ बघा. मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे तळवड्याला आणि आहे आता आपल्या भावाची हळद. सो आपल्या भावाच्या हळदीला आहे बँजो आणि आपला संदेश जाधव असणार, म्हणजे कीबोर्ड वाजवणारच आपला मॅजिकल फिंगर संदेश जाधव. एक नंबर आवाज नको जाऊ, एक नंबर कीबोर्ड वाजवतो संदेश. आज काय स्टॉक वाजवणार असतो म्हणजे डायरेक्ट दाखवणार होतो. आणि त्यांचं काढून दे सिंगल. सो फायनली मित्रांनो, हळदीच्या मंडपामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. थोड्या वेळात ना बँड चालू होणार आहे. होऊ शकता बँजोची एकदम तयारी झालेली आहे आणि आम्ही नाचायला पण इथे रेडी झालेलो आहे. तर नाचणार ना? हा, परिवार व त्यांच्या परिवाराकडून हळदी समारंभाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित तळवडे बौद्ध विकास मंडळ गावसाका तसेच मुंबई चे सर्व सन्माननीय पदाधिकारी सभासद, त्याचप्रमाणे भूतं नमामि धम्मं नमामि संघं नमामि. तुम्ही सरळ राहा.
सो मंडळी, व्हिडिओ पाहिलात हळदीचा. हळदीत खूप आम्ही एन्जॉयमेंट केली आणि आता जातोय लग्नाला. तर लग्नाला असणार आहे आपला बाबू, आपली बाईसुद्धा आहे लग्नाला, आणि आई पप्पा भाऊ असे आम्ही लग्नाला चाललो आहोत. बघू आपल्या लग्नाला पण काय काय करायला भेटतं आहे, सगळं काय असेल ते तुम्हाला सांगतो. आणि लग्नाला जाणार आपण टेंबोली या गावात. टेंबोली गाव हे तळावड्याच्या पुढे आलं, म्हणजे तळे बाजारच्या पुढे. तळे बाजारपासून 2 किलोमीटर आहे तिथे हे गाव आहे. तिकडे आपलं लग्न आहे, आपलं नाही सॉरी, तिकडे लग्न आहे आपल्या भावाचं, तर त्या लग्नाकरिता जातो आहे. सो मंडळी चला, इनोवामध्ये तर बसलो आहे. आता आपण निघायचं घेऊया, कारण की वाजले 10:51. असं ब्लिप का होतं रे बाबा? ठीक आहे, सेटिंग बघायला लागेल. तर 10:51 झालेलं आहे. 11चं लग्न आहे, 9 मिनटंच राहिलेले आहेत. आपल्याला फणस गावापासून जायचं आहे टेंबोली या गावात. तळे बाजारवरून 2 किलोमीटर, इथून तळे बाजार काहीतरी 45 किलोमीटर का 40 किलोमीटर आहे. फटफट आपल्याला जायचं आहे. एक नंबर ना. थोडीशी लेट झाली असं वाटते का? थोडीशी लेट असं झाली अशी वाटली. ठीक आहे, पहिला स्टार्ट आहे. धुके पण जाम होते आणि काल थंडी तर मरणाची. बाप रे, 8 वाजले आणि थंडीला जी चालू झाली. काल आलो आम्ही रात्री 12:30 वाजता काहीतरी हळदीवरनं, आणि जो मी स्वेटर घालून झोपलो तो डायरेक्ट सकाळी 9 वाजता परफेक्ट उठलो. मध्ये जाग पण नाही आली. सो मंडळी, आम्ही आलो आहे तो उंडील तिट्ट्यावर. बघू शकता हा उंडील तिट्टा आहे आपला. हा रोड जातो शिरगाव मार्गे. हा आपला कॅन्टीनचा म्हणजे आपला उंडील तिट्ट्यावरचा वडापावचं दुकान तुम्ही बघू शकता. हा आपला उंडील तिट्टा म्हणजे फणसगाव तिट्टा. आपण मागून आलो फणसगाववरून आणि आता सरळ चाललो आहे शिरगावला. आपण लेप जेव्हा मारतो तेव्हा जातो तराळ्याला, तर आपण सरळ जाणार आहे शिरगाव मार्गे, कारण की शिरगाव मार्गे रोड चांगला आहे. थोडासा लांब आहे, रोड चांगला आहे, लवकर पोहोचता येतो. सो मंडळी बघू शकता, हा जो रोड आहे ना, थोडासा छोटा रोड आहे, पण बघू शकता 2 गाड्या पास व्हायला थोडासा त्रास होऊ शकतो. पण रोड आहे ना, म्हाळुंग्याच्या रोडपेक्षा शिरगावचा रोड चांगला आहे आणि गाडी पण बघा व्यवस्थित जाते. हे आपलं फणसगावचं कॉलेज आहे, लेफ्ट साईडला बघताय तुम्ही. तर सेम असाच रोड आहे ना शिरगावपर्यंत आहे. थोडासा मध्ये पॅच खराब आहे, बाकी पॅच असा सेम चांगला, म्हणजे आपला डांबरीकरण केलेलं आहे. जीप बघा, जुनी जीप विठला देवी. आता आपण फणसगावमधून विठला देवीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तिथून नंतर परत आपला हायवे चालू होतो. मग तो हायवे चांगला आहे. हे बघा, हे आहे विठला देवी मंदिरा मार्ग. इथे विठला देवीचं मंदिर आहे. बघू आपण जर शक्य झालं आपल्याला शक्य झालं तर आपण विठला देवी मंदिरचा व्हिडिओ पण करूया. सो मंडळी बघू शकता, इथं इनोवा लावलेली आहे आपण. आता आपण ना शिरगावच्या नाक्याजवळ आलेलं आहे. बघू शकता, हा जो रोड येतो ना आपला फणसगाववरनं आला आहे, तो डायरेक्ट शिरगाव मार्गे आणि इथे एंड येतो. आणि आपला हायवे आहे. आता मला हायवेला नक्की हायवेला नाव काय हे मला माहिती नाही. इथून तुम्ही तराळा पण जाऊ शकता आणि इकडे तुम्ही तळे बाजारला. तर आपण आता असे आलो आहोत आणि जाणार तळे बाजारला. आणि बघू शकता आपली लालपरीसुद्धा आलेली आहे. कणकवली, देवगड कणकवली. सो मंडळी, आपण देवगडला पण जाऊ शकता, म्हणजे तळे बाजाराला आणि देवगड जवळजवळच आहे. जामसंडा देखील इथून येऊ शकतो आणि इथून जातोय कणकवली तराळ्याला पण जाऊ शकतो. आणि आपलं शिरगाव फाटा, आणि इथेच ना शिरगावची पोलीस चौकी आहे. इथे गाड्या कधी कधी चेक केल्या जातात. संजय लक्ष्मण तवडेकर यांचा भाचा आयुष्यमान किरण टेंबवली पंचशीलवाडी ग्रामीण शाखेचे सभासद आयुष्यमान चंद्रकांत गोपाळ जाधव यांची सुकन्या आयुष्यमानी सायली आज हे दोघं निलंबनीच्या आनंद स्थितीजावर तथागतेचे मानसविहार प्रज्वलित करून पंचशीलेच्या वैवाहिक जीवनामध्ये आजपासून पदार्पण करणार आहेत. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्सा. नमो तस्सा भगवतो अरहतो बुद्धं शरणं गच्छामि धम्मं. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. टेंबवली दिनांक 15 जसा भवतु ते जय मंगलाणी होरं पनालवकमखं मथंदयखं. पहिल्यांदा साधू म्हटलं जाईल, त्यावेळी
वधूने वराच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालायचा आहे. तिसऱ्यांदा साधू म्हणेल त्यांनी वराने वधूच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालायचा आहे. आणि तिसऱ्यांदा साधू म्हटलं जाईल त्यावेळी आपल्या हातातील पुष्प उधळून त्या वधूवरांना शुभ आशीर्वाद द्यायचे आहे. एता बुद्ध जय मंगल आठ गाथा यो वाच कोण दिन दिने सरते मतंदी हित्वाननी कविविधानी चुपहादवाणी मोखं सुभं अभिगमेय नरोपसय्य साधु साधु सो मंडळी बघू शकता आता जस्ट लग्न झालेले आहे आणि माझी अख्खी फॅमिली इकडे आज आलेली आहे. तावडेकर, मांगेकर आणि मी फणसगावकर. सो आजची फॅमिली इथे बसलेली आहे. हे आमचे भाऊ, तिघे भाव इथे बसलेले आहेत. एन्जॉयमेंट करतो. लग्न जस्ट झालं आहे. रोहित सावंत, आता ह्याला तर ओळखतात तुम्ही, रोज बघता आपला बंटी दादा. हे सर्व तावडेकर, मांगेकर, आम्ही फणसगावकर असे आम्ही तिघे भाऊ. 2-3 भाऊ तिकडे काम करतात, जरा नवरदेवासोबत आहे. आम्ही जस्ट लग्न झालो नाही ते जरा बसलो आहे. आता जेवणाच्या पंक्तीत बसू, नंतर जे काय असेल हायर बिअरचा प्रोग्राम करून जाऊ आपण. सो मंडळी गावच्या लग्नात असं आपल्या जेवणाच्या पंक्तीत बसतो. पाहू शकता तुम्ही, आपला भाऊ पण बसलेला आपल्या बाजूला जेवणाच्या पंक्तीत. सगळे इकडे माझी अख्खी फॅमिली बसलेली आहे. काका पण आहे, भाऊ आहे आपला जेवणाच्या पंक्तीत. तो असं गावी जेव्हा लग्न असतं ना, तो असं पण जेवणाच्या पंक्तीत बसतो. जाम मजा येत असं जेवायला. चला आता पोटभर जेवूया. आता जेवणार काय नाही, भावा दाखवले नाही, पहिलंच दाखवले. आता जागा ना, आता फुलणार जागा. एक उभा आहे ते द्या आधी द्या उभे राहा. सो मंडळी आम्ही आता निघालो आहे लग्नातून. आहेर वगैरे दिलं आम्ही आणि तिथून निघालो, कारण की आम्हाला घरी जाऊन पण खूप कामं पडलेली आहेत. तर ती आम्हाला कामं करायची आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी एवढंच ठेवत आहे. व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. सो मंडळी फायनली चला आपण निघायचं आपल्या. सो मंडळी चला निघूया आपण. काय बोलू सांगा. बोल. आता आम्ही इनोवात बसलोय, मग आता निघणार होता.